रस फुटता उधळलाली भूपाळी रामपारी दिशादाही उजळल्या आल गोकुळ आपुल्या दारी निर्भेळ आणि सकस चवीच गोकुळ लई भारी। गोकुळ दूध संघाची दर्जेदार दुग्ध उत्पादने गोकुळ दूध, दही, तूप, दूध पावडर, कुकिंग बटर, टेबल बटर, पनीर, इलायची श्रीखंड, आंबा श्रीखंड, फ्रूट श्रीखंड, ताक आणि लस्सी। गोकुळ दूध आणि दर्जेदार दुग्ध उत्पादने, चव आहे कोल्हापुरी, गोकुळ लई भारी। ग्राहकांना नेहमीच अफलातून लॅपटॉप ऑफरचा धमाका देणारे सिंधुदुर्गातील एकमेव अधिकृत मल्टीब्रँड कॉम्प्युटर विक्रेते आस्था कॉम्प्युटर शॉपी सावंतवाडीत घेऊन आलेत खास कॉलेज विद्यार्थ्यांसाठी लॅपटॉप खरेदीवर 10 ते 15 हजार किमतीच्या ऑफर्स। ही बॅक टू कॉलेज ऑफर 20 जुलैपर्यंत सुरू आहे। 3 ते 15 हजारच्या ऑफरच्या धमाका उपलब्ध असून सर्व ब्रँडच्या लॅपटॉपवर 0% व्याजने 15 मिनिटात बजाज फायनान्स उपलब्ध आहे। त्यामुळे सिंधुदुर्गातील मल्टीब्रँड कॉम्प्युटर शॉपीला एकदा अवश्य भेट द्या असं आवाहन आस्था कॉम्प्युटर शॉपीच्या माध्यमातून करण्यात आलं आहे। पाहूयात। नमस्कार, आम्ही आस्था कॉम्प्युटर शॉपी सावंतवाडी हे मल्टी ब्रँड लॅपटॉपचे डीलर आहोत आणि आपल्याकडे डेल, लिनोवो, HP, असूस अशा वेगवेगळ्या प्रकारच्या लॅपटॉपचं सेल होतो। आणि सध्या आम्ही विद्यार्थ्यांसाठी खास एक बॅक टू कॉलेज ऑफर सादर केलेली आहे। ह्या ऑफरमध्ये आपल्याला कलर प्रिंटर्स 2999 मध्ये लॅपटॉपच्या खरेदीवरती उपलब्ध होईल। तसेच इतर 3 ते 15 हजारपर्यंतच्या ऑफर कंपन्यांकडून तसेच आमच्याकडून सादर केलेल्या आहेत। या ऑफरमध्ये आपल्याला ब्लूटूथ कॉलिंग स्मार्टवॉच किंवा लॅपटॉपची बॅग, त्याच्यानंतर तुम्हाला त्याच्यामध्ये लॅपटॉपची एक्सटेंडेड वॉरंटी 1 वर्ष किंवा 2 वर्ष वाढवून देण्यात येईल। आणि त्यासाठी काही कंपन्यांनी आपली छोटीशी प्रोसेसिंग फी वॉरंटीसाठी ठेवलेली आहे, ती मात्र आपल्याला भरावी लागेल। पण ज्या वस्तू आहेत त्या आपल्याला बऱ्याचशा वस्तू याच्यामध्ये फ्री पण मिळतील। तसेच लॅपटॉपच्या सोबत काही ॲक्सेसरीज खरेदी करायच्या असतील तर त्या आपल्याला ऑफरमध्ये उपलब्ध होतील। आणि आपल्याकडे लॅपटॉपमध्ये डेल, लिनोवो, HP आणि असूस अशा वेगवेगळ्या ब्रँडचे जवळजवळ 35पेक्षा जास्त लॅपटॉपच्या व्हरायटीज अवेलेबल असतात आणि त्या सगळ्या हजर स्टॉकमध्ये असतात। त्यामुळे कुठल्याही ग्राहकांना लॅपटॉप खरेदी करायचा असेल तर ते इथे थेट आपल्याला हवा तो लॅपटॉप लगेच खरेदी करून घेऊन जाऊ शकतील। आपल्याकडे असलेल्या लॅपटॉपमध्ये डेल, HP, लिनोवो आणि असूसचे काही लॅपटॉप आहेत जे आपल्याकडे नेहमी हजर स्टॉकमध्ये असतात आणि आपल्याकडे लाईव्ह डेमो पण बघता येईल। शिवाय आपण प्रत्येक लॅपटॉपसाठी बजाज फायनान्स उपलब्ध करून देतोय आणि हे बजाज फायनान्स आपल्याला 0% व्याजावर उपलब्ध होईल। यासाठी 33% डाऊन पेमेंट भरणं मात्र आवश्यक आहे। आणि जो लॅपटॉप बजाज फायनान्स घेणारा जो ग्राहक आहे त्याचं वय कमीत कमी 22 वर्ष कंप्लीट असावं लागेल। शिवाय त्याला आधार कार्ड ओरिजिनल आणि पॅन कार्ड ओरिजिनल सोबत घेऊन यावं लागेल। आमचा पत्ता आहे सावंतवाडीमध्ये बस स्टँडच्या जवळ, ॲक्सिस बँकेच्या मागे आणि अजिंक्य लॉजच्या खाली पहिल्या मजल्यावर आमचं ऑफिस आहे। इथे येऊन आपण प्रत्येक लॅपटॉपचा लाईव्ह डेमो बघू शकतो किंवा आपण हवा असेल तो लॅपटॉप प्रत्यक्षात खरेदी करून जाऊ शकतो। सोमवारचं आमचं ऑफिस बंद असेल आणि सकाळी 10 पासून संध्याकाळी 7 पर्यंत आपण खरेदी करू शकता। थँक्यू। कोकणातल्या ताज्या घडामोडी आणि लाईव्ह अपडेट्ससाठी फॉलो करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं फेसबुक पेज।